विद्येश अकॅडमी मध्ये आपलं स्वागत। आजचा हा व्हिडिओ आपण बोर्ड एक्झामची तयारी कशा पद्धतीने करता येईल किंवा कमी वेळेमध्ये ती तयारी पूर्ण कशी होईल हे पाहूया। आता 10वी किंवा 12वी कोणत्याही बोर्ड एक्झाम म्हटलं की भीती ही मनात असतेच, खूप भीती असते। अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण होतात की आपण केलेला अभ्यास तो परीक्षेमध्ये विचारला जाईल का, किंवा परीक्षेत आलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहिता येतील का, किंवा आपण जे लिहिलेली उत्तर आहेत त्याचे आपल्याला पूर्ण मार्क मिळतील का। मग आपण आन्सर्स उत्तरे कशा पद्धतीने बोर्ड एक्झाम मध्ये लिहिली पाहिजे, किंवा एखाद्या विषयाचा पूर्ण अभ्यास एका दिवसामध्ये कसा पूर्ण करता येईल। आता एका दिवसामध्येच का, कारण की आता आपली बोर्ड एक्झाम तर सुरू झाली आहे असे समजा, आणि उद्याच तुम्हाला एक मॅथमॅटिक्सचा पेपर द्यायचा आहे, आणि मग आपल्याकडे फक्त आजचा एकच दिवस आहे आणि आपल्याला त्या एका दिवसामध्ये त्या पूर्ण सब्जेक्ट मध्ये जेवढे काही चॅप्टर्स आहेत त्या सर्व चॅप्टरचा अभ्यास पूर्ण करायचा आहे। मग एका दिवसामध्ये हा अभ्यास पूर्ण होऊ शकतो का, आणि किती प्रमाणामध्ये तो पूर्ण होईल। आणि आपल्याला तर अभ्यास 100% पूर्ण करायचा आहे, मग हे कसं शक्य होतं। आपण गेले 1 वर्ष बोर्ड परीक्षेची तयारी करत आहोत, प्रत्येक विषयाची तयारी करत आहोत, पण आता हा एकच दिवस त्यामधला आपल्याकडे आहे आणि उद्या तर परीक्षा द्यायची आहे। मग एका दिवसामध्ये आपण कसा अभ्यास केला पाहिजे आणि नेमके कोणते पॉइंट्स केले पाहिजे, त्यासाठी काय आपण तयारी केली पाहिजे, कोणते पॉइंट्स चांगल्या पद्धतीनं झाले पाहिजेत आपण पूर्ण। आता समजा एखादी फिल्म जर बनवायची असेल, सिनेमा बनवायचा असेल, तर तो डायरेक्टर त्याची 2-3 वर्ष झालं तयारी करत असतो, आणि तो सिनेमा एवढ्या 2-3 वर्षाचा तयार करून तो फक्त 3 तासामध्येचा फिल्म तयार होते, 3 तासाची। आणि ती 3 तासाची फिल्म तुम्ही पाहता आणि त्याची स्टोरी तुम्ही तुमच्या मित्राला 3 मिनिटांमध्ये सांगता। कसं शक्य होतं हे तुम्हाला। मग 3 तासाचा पिक्चरची स्टोरी सांगायला तुम्हाला पण किमान 3 तास वेळ लागला पाहिजे की नाही, तरी पण तुम्ही ते 3 मिनिटांमध्ये सांगून पूर्ण करता आणि तुमच्या मित्राला ती एकदम पूर्ण समजतो कन्सेप्ट। हे शक्य होऊ शकतं। मग तसंच आता गेले 1 वर्ष झालं तुम्ही बोर्ड एक्झामची तयारी करत आहात, आणि उद्या तुम्हाला तो मॅथ्सचा पेपर द्यायचा आहे बोर्डचा। मग त्यासाठी तुमच्याकडे फक्त आता एकच आजचा दिवस आहे। मग एका दिवसामध्ये असे सर्वच्या सर्व चॅप्टर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून तयारी करून तोही पेपर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो 3 तासामध्येच पूर्ण करायचा आहे। मग त्या 3 तासाच्या पेपर मध्ये तुम्हाला तो सर्व प्रश्न विचारलेले सगळे 100% सॉल्व्ह करायचे आहेत, आणि ते तुम्ही सोडवता आणि ते करता। सगळे प्रश्न तुम्ही A to Z सॉल्व्ह करून येता। मग रिझल्ट मध्ये आपण जर पूर्ण 100% अभ्यास केलेला असताना, सगळे प्रश्न सोडवलेले असताना पण आपल्याला 100% मार्क्स मिळायला हवेत का नाही। मग ते तसं का होत नाही,
तुमचा आपला तर अभ्यास पूर्ण झालेलाच असतो. म्हणजे आपण कुठेतरी परीक्षेची तयारी करत असताना, अभ्यास करत असताना काही महत्वाच्या गोष्टी दुर्लक्षित केलेल्या असतील, किंवा ती गोष्ट तुम्हाला कॉन्सेप्ट पूर्ण समजलेली नसेल, त्याचे एक्झॅक्ट डायरेक्ट आन्सर कसे सॉल्व्ह करायचे असतील, ह्याच्या ट्रिक्स माहित नसतील, तर हा गोंधळ नक्कीच मनामध्ये निर्माण होतो. आणि त्यामुळेच आपल्या मनामध्ये भीती असते की मी बोर्डची एक्झाम कशा पद्धतीने देईल. मग ही भीतीच आपल्याला दूर करायची आहे. आणि गणिताचा अभ्यास हा नेहमी विद्यार्थी मित्रांनो फक्त एक दिवस करायचा असतो. आता उद्या तुमचं बोर्डचे एक्झाम आहे आणि आज तुम्हाला सगळे चॅप्टर्स पूर्ण करायचे आहेत. मग त्या एका दिवसामध्येच तुम्ही हा सगळा अभ्यास पूर्ण करणार आहात. जसंच मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे की 3 तासाचा पिक्चर तुम्ही 3 मिनिटांमध्ये स्टोरी सांगून पूर्ण करता, तसंच आता आपल्याला हा जो तुम्ही पूर्ण वर्ष अभ्यास जो केलेला आहे, तो केलेला अभ्यास आपल्याला आता एका दिवसामध्ये संपवायचा आहे. आणि उद्या ते परीक्षेमध्ये 3 तासात 100% सॉल्व्ह करायचा आहे पेपर. मग त्यासाठी काय करावं? एका दिवसात होतो का मॅथ्सचा अभ्यास, असा प्रश्न अनेक जणांना पडतो. नक्की एका दिवसात आपण कसं शक्य आहे? आपण किती वर्ष झाले, आता सपोज तुम्ही 10वीला असाल तर गेले 10 वर्ष झाले तुम्ही अभ्यास करत आहात. आम्ही वर्ष अभ्यास करतो तरी आमचा अभ्यास पूर्ण होत नाही. मग आज एका दिवसातच आपण कसं शक्य आहे, तेच मी तुम्हाला शक्य करून दाखवतो. फक्त तुम्ही 1 दिवसाचे 1 डे सेशन्स माझे अटेंड करा आणि पूर्ण 100% त्या सब्जेक्टचे तुम्हाला रिझल्ट मिळवून देण्याची हमी मी देतो. तर एका दिवसामध्ये मॅथ्सचा अभ्यास कसा करायचा, काय करायचं? आता आपल्याकडे सपोज 1 डे सर्वांकडे एका दिवसामध्ये 24 आवर्सच आहेत. मग त्या 24 आवर्स मधले तुम्ही एका दिवसातले तुमचे झोपीचे 7 तास तर आरामात जातात. बाकीच्या इतर गोष्टी करण्यामध्ये पण तुमचा वेळ असतोच. मग उरतो तो फक्त दिवस सकाळ. एक 12 तास तुमच्या हातामध्ये त्या 24 तासामध्ये फक्त असतात. आणि त्या 12 तासामध्ये तुम्ही तो पूर्ण मॅथमॅटिक्स सब्जेक्टचे सगळे चॅप्टर्स लर्न करत असतात. आणि ते तुमचे पूर्ण होतात पण, आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी ती परीक्षा पण देत असता. मग हा जो तुम्ही 12 तास मध्ये जो अभ्यास करणार आहात, तोच तुमचा फायनल अभ्यास असणार आहे. आणि तोच तुम्हाला पूर्ण मार्क्स मिळवून देणार आहे. ह्या 12 तासामध्ये किंवा 1 डे बिफोर आपण काय अभ्यास केला पाहिजे, आणि एका दिवसात फक्त मॅथ्सचा अभ्यास करायचा आहे, रोज अभ्यास करायचाच नाही. आता डेली रुटीन्स वरती आपण दुसऱ्या व्हिडिओ मध्ये पाहिलेलं आहे की डेली रुटीन्स कसं ठेवलं पाहिजे, कसं अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे, कोणता विषयाला किती वेळ द्यायचा, हे तुम्ही सगळं अगदी जून महिन्यापासून करत आलेला आहात. त्या पद्धतीने तुमचा डेली सेल्फ स्टडी करतच आहात. पण आज वेळ अशी आहे की उद्या तुमचा बोर्डचा पेपर आहे ना, तुमच्याकडे एकच दिवस फक्त हातामध्ये आहे आणि तुम्हाला तो सगळा सिलेबस परत लर्न करायचा आहे. मग एका दिवसातच आपल्याला ते यश संपादन करायचं आहे. त्यासाठी नक्की तुम्ही काय आणि नेमका कोणता अभ्यास कराल आणि किती कराल, किंवा आपण केलेल्या अभ्यासाला पूर्ण मार्क्स मिळतील का? आणि आपण मॅथ्स हा एकच सब्जेक्ट असा आहे की त्या सब्जेक्ट मध्ये रिझल्ट तुम्हाला तिथंच, एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व्ह केला, क्वेश्चन सॉल्व्ह केला की त्याचा रिझल्ट तुम्हाला तिथंच समजतो की आपल्याला हे 4 मार्क्स पूर्ण मिळणार आहेत का नाही.
आपल्या बोर्ड एक्झाम मध्ये 1 मार्क्सचे 2 मार्क्स 3 मार्क्स 4 मार्क्स 5 मार्क्स क्वेश्चन्स असतात. मग इन केस जरी ऑनलाईन एक्झामच झाली तर ऑनलाईन एक्झाम साठी सगळे 1 मार्क्सचे क्वेश्चन्स येऊ शकतील, MCQs मल्टिपल चॉईस. त्यातला तो करेक्ट ऑप्शन्स आपण विथ स्टेप सॉल्व्ह करू नाही शकत, एवढा टाइमच नसतो तुमच्याकडे. डायरेक्ट करेक्ट ऑप्शन कसं सिलेक्ट करता येईल असो, हा ट्रिक्स त्या व्हिडिओ मधून मी तुम्हाला देणार आहे, किंवा एका दिवसामध्ये मॅथ्सचा पूर्ण अभ्यास कशा पद्धतीने करता येईल आणि कसा करायचा हे आपण पाहूयात. मग हे कसं शक्य होतं? एका दिवसात त्यासाठी आपल्याला योग्य गुरूंचं मार्गदर्शन हवं. उदाहरण द्यायचं झालं तर ज्ञानेश्वर माऊलींना आपण संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं आपल्याला माहित आहे की त्यांनी रेड्यांच्या मुखातून वेद मधून घेतले. हे कसं शक्य झालं त्यांना? ज्ञानेश्वर माऊली तर प्रत्यक्ष भगवंतच, त्यांना ते सहज शक्य आहे. पण त्या रेड्याला माहित होतं का त्यानं काय पूर्वतयारी केली होती, आपल्याला वेद बोलायचे आहेत, काय करायचं आहे? त्याला फक्त त्या समाजातील लोकांनी घेऊन आले आणि माऊलींच्या समोर उभं केलं आणि तो रेडा प्रत्यक्ष वेद बोलू लागला. कसं मुळे शक्य झालं हे? तर फक्त माऊलींनी म्हणजे गुरूंनी त्या रेड्याच्या डोक्यावरती हात ठेवला, म्हणजे गुरुमुळे हे शक्य झालं, सहज शक्य. म्हणजे कोणतीही अशक्य गोष्ट सहज साध्य होते फक्त गुरुमुळे. म्हणजेच ज्ञानेश्वर माऊलींनी त्या रेड्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि तो वेद बोलू लागला, त्याचा एकच अर्थ होतो की त्याला गुरुनी आशीर्वाद दिला. त्यामुळे हे सहज त्यांना शक्य झाले. कारण प्रत्येक गुरुला असंच वाटतं की आपला शिष्य हा उच्च स्थानी असावा, म्हणूनच मी या माध्यमातून आपल्याला योग्य मार्गदर्शन देऊन एका दिवसामध्ये गणिताचा अभ्यास सर्वच्या सर्व चॅप्टर आपण कसे पूर्ण करायचे आणि कॉन्फिडन्सली बोर्ड एक्झामला कसं सामोरे जायचं, मनामध्ये तीळ मात्र भीती न बाळगता अगदी आत्मविश्वासाने पूर्ण पेपर सॉल्व कसा करायचा हे मी सांगतो. त्यासाठी आपण आता गेले वर्षभर झाले तुम्ही पूर्ण तयारी करत आहात, अगदी शाळेचा पहिला दिवसापासून. आणि अगदी असं रोज वाटलं पाहिजे आपल्याला की उद्याच आपले पेपर आहे, बोर्डचे एक्झाम आहे, आजच आपला एकच दिवस आपल्या हातामध्ये आहे. मग एका दिवसातच आज सगळा अभ्यास संपवायचा आहे, ही सवय तुम्हाला रोजची असलीच पाहिजे. कारण या व्हिडिओ मधून तुम्हाला यश मिळवण्यासाठी नक्कीच प्रेरणा तर नक्कीच मिळेल, पण तुमची दररोजची जी सवय आहे तीच तुम्हाला यशस्वी बनवणार आहे. आता मॅथ्सचा अभ्यास एकाच दिवसामध्ये पूर्ण कशा पद्धतीने करता येईल, त्यासाठी आपल्याकडे पॉकेट ब्रेन जे म्हणतो आपण, ते ब्रेन मध्ये कोणत्या गोष्टी असल्या पाहिजे? सर्वात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचे मॅथ्स म्हटलं की टेबल्स, असे टेबल सगळे फिटफॅट असले पाहिजे. का? कारण काहीतरी कॅल्क्युलेशन टेबल्स करण्यासाठी काहीतरी वेळ लागतच असतो. तुम्ही मल्टिप्लिकेशन करून ती एखादी गोष्ट मल्टिप्लिकेशन करून तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता, पण ते जर तुमचे टेबल्स पाठ करत असाल तर ते विधीनं
2-3 सेकंड तुम्ही ते आन्सर मांडू शकता. मल्टिप्लिकेशन करून आन्सर मांडण्यासाठी किमान तुम्हाला अर्धा 1 मिनिट तर जाईल. तो टाइम तुम्हाला वाचवायचा आहे. आणि जेवढा तुम्ही परीक्षेमधला तुमचा टाइम वाचवाल तेवढे तुम्हाला मार्क्स वाढणार आहे. म्हणजे अधिकचे प्रश्न सोडवायला तुम्हाला आणखीन वेळ भेटणार आहे. ह्या छोट्या गोष्टी तुमचा वेळ वाचवतील आणि तुमचे मार्क्स वाढवतील. म्हणजे पहिली गोष्ट टेबल्स, सेकंड थिंग स्क्वेअर्स, वर्ग, किमान 1 to 30 स्क्वेअर्स असे आपले तोंडपाठ असलेच पाहिजे. कशासाठी आता स्क्वेअर्स पाठ करायचे, तर आपला हा जो मॅथमेटिक्स सब्जेक्ट आहे हा 4 कंटेंट मध्ये डिवाइड केलेला आहे. 4 कंटेंट म्हणजे अरिथमेटिक, फर्स्ट मीन्स अल्जेब्रा, सेकंड थिंग ज्योमेट्री, थर्ड स्टॅटिस्टिक्स, फोर्थ प्रोबॅबिलिटी. ह्या 4 कंटेंट्स पासून आपला हा एक सब्जेक्ट तयार झालेला आहे. मग आपण हे टेबल्स का पाठ करायचे, स्क्वेअर्स का पाठ करायचे, असे बरेच मुलांना अनेक प्रश्न पडतात. यानं काय होईल, तुमचा टाइम वाचणार आहे आणि तुमचे मार्क्स त्यामुळं नक्कीच वाढणार आहे. मग आता ह्या स्क्वेअरचा काय उपयोग आहे, आता हा आहे अल्जेब्रा अरिथमेटिकचा पार्ट, पण त्याचे ऍप्लिकेशन जिओमेट्री मध्ये भेटतात. स्क्वेअर्स पार्ट असतील तुमचे फिटपॅट तर तुम्हाला एरिया फाइंड करायला सोपं जाईल. एरिया, सपोज एरिया ऑफ ए स्क्वेअर इज साइड स्क्वेअर and you have to ask and you have to given area of a square is 400 square meter, then what are its sides, length of a sides, means we have to take square root of 400 and that time you need square. So very important role of squares and cubes to finding volumes. We need to pit cubes up to 10. These are the basic pocket study in your brain. You have to keep always before going to exam. Then operation, basic operations on mathematics are addition, subtraction, multiplication, divisions with their sign rule, plus or minus. Then operation on fractions, addition, subtraction, multiplication and division, all are basic concepts that we had already learned in from previous standard, from 5th to 10th. They are all need to memorize in your pocket brain. जे मी मगाशी थोड्या वेळापूर्वी जे तुम्हाला सांगितलं होतं की तुमची दररोजची दैनंदिन सवयच तुम्हाला यश मिळवून देणार आहे. म्हणजे असं तुम्ही ठरवलंच पाहिजे की रोजचा हा माझा अभ्यास आहे, तो मी करणार. हे तुम्ही गेले 1 वर्ष झालं पूर्ण करत आहात, त्या पद्धतीने प्रयत्न करत आहात. पण आता उद्या मला पेपर द्यायचा आहे आणि माझ्याकडे आता एकच दिवस आहे, एका दिवसामध्ये मला सर्वच्या सर्व चॅप्टर पूर्ण लर्न करायचे आहेत आणि ते मी करणार. मग ते एका दिवसामध्ये अभ्यास पूर्ण होण्यासाठी ह्या सर्व बेसिक कन्सेप्ट, बेसिक मॅथमेटिक्सच्या ऑपरेशन्स ह्या सगळ्या तुमच्या फिटफॅट असणं गरजेचं आहे.
मोस्टली आता आपण कोणताही एक टॉपिक वरती डिस्कशन करू की त्यामध्ये छोट्या छोट्या ट्रिक्स कशा असल्या पाहिजेत. आता कोणता पण एक चॅप्टर आपला घेऊया. मोस्टली क्वाड्रॅटिक इक्वेशन करूयात. क्वाड्रॅटिक इक्वेशनचे जनरल फॉर्म. व्हॉट इज द जनरल फॉर्म ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग आपण एका दिवसामध्ये प्रत्येक चॅप्टरचं नेमके कोणते पॉइंट्स करायचे, कोणत्या पॉइंटवर फोकस करायचा आहे, आपण कोणत्या पॉइंट मध्ये वीक आहोत. आपल्याला अभ्यास तर 100% पुस्तकामध्ये जो आहे तो सर्वच्या सर्व करायचा आहे. हा सगळा अभ्यास एका चॅप्टरचा एवढा मोठा अभ्यास आणि आपल्याला तर सगळे चॅप्टर एकाच दिवसात संपवायचे. मग हे कसं शक्य होईल. टाइम मॅनेजमेंट. हे सगळं तुम्ही जो वेळ दिलेला आहे त्या वेळेमुळं शक्य होणार आहे. एकच दिवस फक्त मॅथ्सचा अभ्यास करा, एकदाच करा, तो एकदम बेस्ट झाला पाहिजे. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन, जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन इज ax square plus bx where a, b, c are real numbers and a is not equal to 0 and a where a, b, c are real numbers and a is not equal to 0. This is the general form of quadratic equation. If we take a is equal to 0, that means first term is eliminated. Then this is not quadratic equation. Means power of the variable is highest power is 2. Then this equation is quadratic equation. And 1 mark of questions to write the given equations in standard form or general form. After comparison given equation with general form, we have to ask for values of ABCs. Values of ABC. Then second thing, next is we have to write solution for quadratic equations. To find solution of quadratic equation, there are 3 methods. First, factorization method. Second, completing square method. Third, formula method. Next point in this chapter, to find the nature of the solution. To find nature of the solution, we need to find value for discriminant. Means fourth point is to find value of discriminant, that is b square minus 4ac. And by using this discriminant, we decide the nature of the roots. If b square minus 4ac has value 0, then we have roots, nature of the roots real and equal. If this discriminant is greater than 0, that means all positives. Discriminant has value positive, then nature of the roots are real and
different, distinct. And if discriminant is less than 0, that means its value is negative, then roots are not real. Next point in this chapter is formation of quadratic equation. Formation of quadratic equation. So to form quadratic equation, we have to given two roots, and we have to add this by using formula x square minus alpha plus beta into x plus alpha into beta equal to 0. By using this formula, we form quadratic equations, and all of this study, using this study, we have words problem last, applications of quadratic equation. तर एवढा सगळा अभ्यास स्टडी हा आपल्याला एका चॅप्टर मध्ये आहे. मग हा सगळा अभ्यास करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागणार आहे, आणि असेच आपल्याला सर्वच्या सर्व चॅप्टर तयारी करायची आहे, आणि तेही एका दिवसामध्ये. मग ह्यासाठी काहीतरी आपलं अभ्यास करण्याची स्ट्रॅटेजी बदलली पाहिजे, स्पीड पकडलं पाहिजे. मग यातला आपण आता हे बेसिकली 1 मार्क्स 2 मार्क्सचे क्वेश्चन तर तुम्ही असे सॉल्व्ह करालच, स्टँडर्ड or using general form b square minus 4ac nature of the roots like. Then you have to spend more time on these solutions, to finding solutions of quadratic equation. First, factorization method, completing square method, formula method. Let's see some one of the example, like to finding solution by using factorization method. Suppose we take some example like to find solution of a quadratic equation by factorization method, and what are the tricks to find direct answer. Suppose we have to given some equation x square plus 10x plus 24 equals to 0, and to finding the solution of this equation by factorization method, we need to prepare tables that we have learned from first standard. To solve this equation by factorization method, we need to write given equation first in standard form, and then we take AC product. Here coefficient of x square, that is value of a is 1, and value of c is 24. Now product of this AC 24 plus 24, fine. I must write here plus sign. Here AC product is positive, so first we need to factors from the tables. In first table 124, 2 12, 3 8, 4 6. Then in table of 6 means factors are repeated, so we stop counting the tables. Now if product is positive, then we have to check addition of this factor, and which is equal to middle term, and middle terms has value plus 10. Now which factor sum is plus 10? Check 124, not 212, not 38, not 4 and 6 has sum equal to middle term. So we select this pair and assign sign of middle terms to both factors, means plus, and this is our
exact solution pair, and your solution that you have to directly write x is equal to -4 or x is equal to -6 is the solution for this quadratic equation. You have to just write the factors along with their signs. We get +4 and +6 factors, and solutions has given to sign opposite of that factor, -4 minus. Now see its solution. If there is 1 marks question, for example, write the roots of the quadratic equation and you have to given some options, then you choose the correct option like this. And this is the trick. And if AC product is negative, then we have to check the subtraction of factors and which is equal to middle terms, and middle term signs gives to big factor and opposite sign to that of this small factor. Now solve this. We split middle term x square plus 4x plus 6x plus 24. Now make the groups of and take common from both. X plus 4 plus here 6 is common, x plus 4 is equal to 0. That means we from these 3 terms we get 4 terms, and by using these 4 terms we get only 2 terms, and in these 2 terms this bracket is common. So we take this common x plus 4 common, and into another bracket we have x plus 6 is equal to 0. Now solving this, big product of 2 terms is 0, means one of the term in this are 0. So first we consider x plus 4 is equal to 0, or suppose second x plus 6 is equal to 0. Then transfer this plus 4 to right hand side, that we get x is equal to -4 and x is equal to -6. So by this answer solution is generally you get in factorize in here. हे असे सगळे प्रश्न डायरेक्ट ट्रिक्स ना आन्सर कसं मिळवायचं हे मी सगळं तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी माझे ऑनलाईन सेशन्स आहेत एक दिवसाचे. एका दिवसात पूर्ण सिलेबस अल्जेब्रा जिओमेट्री असो किंवा 12th स्टँडर्ड टोटल मॅथ्स असो 15 चॅप्टर्स आपण एका दिवसाच्या सेशन मध्ये पूर्ण करणार आहोत. हे सगळे कॉन्सेप्ट प्रत्येक चॅप्टरची ईच अँड एव्हरी पॉइंट इज टू बी एक्सप्लेन विथ इम्पॉर्टंट ट्रिक्स. So and each and every chapters has 100 MCQs. Visit our website. You get there 100 MCQs of each and every chapters. That improves your results. एका चॅप्टरचे 100 MCQs जर स्टडी तुम्ही ठेवला तर काही शिल्लक उरत नाही, 100% तुम्हाला यश मिळेल. आणि एका दिवसातच फक्त मॅथ्सचा अभ्यास करा माझ्यासोबत, मी तुम्हाला यशाच्या शिखरावरती पोहोचवतो. तुम्ही सर्वांनी वेळ दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. थँक्यू.